नमस्कार. ALANGE'S लॉ क्लासेस सोलापूरतर्फे पुनश्च एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याला एक नवीन विषयाबद्दल माहिती घ्यायची आहे. विषयाचं नाव आहे जर्नी फ्रॉम इन्व्हेस्टिगेशन टू ट्रायल. CRPC बद्दल आपल्याला थोडंसं जनरल प्रोव्हिजन्स बघायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये मी जास्त डिटेल जाणार नाही. थोडक्यात माहिती सांगणार आहे की बाबा गुन्हा घडल्यापासून इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जातं आणि न्यायालयात खटला कसा चालतो. आज आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजे काय, नॉन कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजे काय, FIR इन कॉग्निझिबल ऑफेन्सेस, नॉन कॉग्निझिबल ऑफेन्सेसबद्दल व्हॉट इज द स्टेट कंप्लेंट, व्हॉट इज द प्रायव्हेट कंप्लेंट, व्हॉट इज द क्लोजर रिपोर्ट, त्यानंतर ह्याच्यामध्ये ट्रायल कुठल्या कोर्टात चालतं, किती प्रकारचे केसेस आहेत, त्याबद्दल थोडक्यात आपल्याला आज माहिती बघायची आहे. हाऊ द इन्व्हेस्टिगेशन इज कंडक्टेड, हाऊ द पोलीस रिपोर्ट इज फाइल्ड बिफोर मॅजिस्ट्रेट, दॅट इज वी कॉल्ड चार्जशीट. ह्याबद्दल थोडक्यात आपल्याला आज माहिती बघायची आहे. फ्रेंड्स, CRPCमध्ये शेड्यूल फर्स्टमध्ये टेबलच दिलेलं आहे. ऑफेन्सेस, विच ऑफेन्स आर कॉग्निझिबल, विच ऑफेन्स आर नॉन कॉग्निझिबल, ट्रायबल बाय विच कोर्ट, वेदर दॅट ऑफेन्स इज बेलेबल ऑर नॉन बेलेबल. आता फर्स्ट आपण बघूयात कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजे काय आणि नॉन कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजे काय. दखलपात्र गुन्हे अँड अदखलपात्र गुन्हे. इन कॉग्निझिबल ऑफेन्स, पोलीस ऑफिसर हॅज अरेस्ट विदाउट वॉरंट ऑफ द कोर्ट. ही कॅन स्टार्ट इन्व्हेस्टिगेशन इमिडिएटली आफ्टर ऑकरन्स ऑफ द क्राईम. सपोज if serious crime is committed, because mostly serious offenses come under the ambit of cognizable offenses. For example, murder, rape, dacoity, all are the cognizable offenses. म्हणजे कॉग्निझिबल ऑफेन्समध्ये कोर्टाची परवानगी न घेता IO कॅन स्टार्ट इमिडिएटली इन्व्हेस्टिगेशन अँड IO कॅन अरेस्ट accused person also. But non-cognizable offense in this category, less serious crimes are mentioned in non-cognizable offense. In non-cognizable offense, police officer has no right to arrest the accused person without warrant of the court, and he also have no right to investigate the case without warrant of the court. In non-cognizable offense, if he start investigation, his investigation becomes illegal and void. आता सपोज एखादा कॉग्निझिबल गुन्हा घडला, समजा एखाद्या मर्डरसारखा गुन्हा घडला, तर काय होतं. फर्स्ट, FIR इज रजिस्टर्ड अंडर सेक्शन 154 of CRPC. IO is appointed. There is one landmark judgment in case of FIR, that is the Lalita Kumari versus Government of UP. 5 judges bench delivered the judgment, and Honorable Supreme Court in this case held that it is a bounded duty of IO to register the FIR when it is filed. गंभीर गुन्ह्यामध्ये FIR नोंदवल्याबरोबर पोलिसांना तपास चालू करता येईल, संशयित आरोपीला अटक करता येईल. Suppose if non-cognizable offense is committed, immediately FIR cannot be registered. In this case, police officer has no right to arrest the accused person also and not start immediately investigation without warrant of the court. हे झालं आपलं जनरल एक्सप्लेनेशन. Now we see the state case. What is the state case? If suppose cognizable offense is committed, suppose murder has committed, what can after murder is committed, first stage is that registration of FIR. Registration of FIR under section 154 of CRPC 154 प्रमाणे FIR रजिस्टर केलं जाईल, IO अपॉइंट केलं जाईल. IOला त्या केसमध्ये लगेच इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट करता येईल, तपास करता येईल. तपास म्हणजे नेमकं काय करता येईल IOला. IO गोज टू स्पॉट वेदर इन्सिडेंट इज ऑकर्ड. पंचनामा वगैरे होईल त्या ठिकाणी, स्पॉट पंचनामा म्हणतो आपण. त्यानंतर जर एखादं डेथ जर झालं असेल तर इन्क्वेस्ट पंचनामा केलं जातं, बॉडी पोस्टमार्टम रिपोर्टकडे पाठवली जाते. कोणाला जर इंजुरी झाली असेल तर मेडिकल एक्झामिनेशन केलं जातं. काही केसेसमध्ये एक्सपर्ट रिपोर्ट्स देखील मागवले जातात, म्हणजे फॉर एक्झाम्पल हँडरायटिंग एक्सपर्ट. त्यानंतर काही ठिकाणी फॉरेन्सिक रिपोर्टसुद्धा मागवले जातात काही गुन्ह्यामध्ये. अशा पद्धतीनं इन्व्हेस्टिगेशन केलं जातं. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं स्टेज असं आहे की ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन एखाद्या संशयित आरोपी जर वाटला तर कॉग्निझिबल ऑफेन्समध्ये तात्काळ पोलिसांना त्या आरोपीला अटक करण्याचे देखील पॉवर्स आहेत. आता स्पॉट पंचनामा झाला, पोस्टमार्टम झालं, त्यानंतर
फॉरेन्सिक रिपोर्ट वगैरे पाठवले जातात, मेडिकल एक्झामिनेशनसाठी पाठवलं जातं. मग त्यानंतर आय ओ काय करतो नेमकं, रेकॉर्डिंग ऑफ स्टेटमेंट अंडर सेक्शन 161 ऑफ CRPC. म्हणजे त्या गुन्ह्यामध्ये जे काही ॲक्विंटेड विटनेसेस आहेत, दोज हू आर ॲक्विंटेड ऑर कनेक्टेड विथ द क्राईम, पोलीस ऑफिसर दॅन रेकॉर्ड द स्टेटमेंट ऑफ दीज विटनेसेस. म्हणजे ह्या विटनेसेसचे जबाब नोंदविले जातात आणि जबाब नोंदवणं झाल्यानंतर गुन्ह्यासंबंधीचे सर्व कागदपत्रे गोळा केली जातात. म्हणजे आत्ताच मी सांगितलं की पोस्टमार्टम रिपोर्ट असेल, डॉक्टर मेडिकल एक्झामिनेशन रिपोर्ट असेल, पंचनामे असतील, त्यानंतर डॉक्टरांचा अहवाल असेल, फिंगरप्रिंट रिपोर्ट असेल, हँडरायटिंग एक्सपर्ट रिपोर्ट असतील, इतर काही डॉक्युमेंटरी रिपोर्ट्स असतील, ते सगळे एकत्रित कंपाईल केले जातात आणि मग चार्जशीट दाखल केली जाते. परंतु ह्याच्यामध्ये अजून एक असं अमेंडमेंट आहे की सेक्शुअल हॅरॅसमेंट केसेसमध्ये, सेक्शुअल ऑफेन्सेसमध्ये, ऑफेन्सेस रिलेटिंग टू वुमन, फॉर एक्झाम्पल सेक्शन 354, 376 ह्या ऑफेन्सेसमध्ये जबाब हे महिला अधिकारीनीच घ्यायला पाहिजे. महिलेचा जबाब स्टेटमेंट कोणी रेकॉर्ड करायला पाहिजे, महिला अधिकारीनीच रेकॉर्ड करायला पाहिजे. अनदर वन इज इम्पॉर्टंट अमेंडमेंट, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट इन 2013 इन सेक्शुअल ऑफेन्सेसमध्ये मॅजिस्ट्रेटवर सुद्धा बाउंडेड ड्युटी अंडर सेक्शन 164 टू रेकॉर्ड द स्टेटमेंट ऑफ विक्टीम बिफोर कोर्ट. विक्टीमचं सुद्धा स्टेटमेंट कोर्टासमोर रेकॉर्ड करणं बंधनकारक 2013च्या अमेंडमेंटप्रमाणे सांगितलेलं आहे. ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशनमध्ये आय ओला बरेचसे पॉवर्स आहेत, ॲम्पल पॉवर्स गिवन टू आय ओ. पण एक ह्याच्या रिलेटेड एक लँडमार्क केससुद्धा आहे, साकेरी बासू वर्सेस स्टेट ऑफ UP. In this case, Honorable Supreme Court held that magistrate has ample power to supervise the investigation. आता समजा 154 प्रमाणे FIR रजिस्टर नोंदवण्यास नकार दिला तर तुम्हाला CP-कडं, SP-कडं बाय पोस्ट FIR पाठवता येईल. FIR कशा पद्धतीने नोंदवून घ्यायला पाहिजे ह्याबद्दल सर्व डिटेल काही 154मध्ये दिलेलं आहे. आणि जर तरीसुद्धा तुमचं FIR नोंदवून घेतलं नाही, यू हॅव राईट टू फाईल अ प्रायव्हेट कंप्लेंट बिफोर मॅजिस्ट्रेट. म्हणजे तपास अधिकारी वलीप्रमाणे तपास पूर्ण करतात. ही क्लोज हिज इन्व्हेस्टिगेशन. सर्व संबंधित साक्षीदारांचे जबाब असतील, त्यानंतर 161चं स्टेटमेंट असेल, 164चं स्टेटमेंट असेल, सर्व पंचनामे असतील, पोस्टमार्टम रिपोर्ट असतील, मेडिकल एक्झामिनेशनचं रिपोर्ट असेल, एक्सपर्ट रिपोर्ट्स असतील, फॉरेन्सिक रिपोर्ट्स असतील, सर्व एकत्रित केलं जातं आणि ते चार्जशीट कोर्टात दाखल केलं जातं. आता ह्याच्यामध्ये ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजून एक इम्पॉर्टंट सेक्शन आहे, 167 of the CRPC. During investigation, IO has power to arrest the accused person. संशयित आरोपीला अटक करता येतं. बट सेक्शन 167मध्ये असं सांगितलेलं आहे, जर आरोपीला अटक केलं तपास 24 तासाच्या आत पूर्ण व्हायला पाहिजे. पण जनरली 90%, 99% केसेसमध्ये विदिन 24 hours इन्व्हेस्टिगेशन इज नॉट कम्प्लिटेड. देअरफॉर इट इज अ स्टॅट्युटरी ड्युटी ऑफ पोलीस ऑफिसर, मॅन्डेटरी ऑन IO, that he must produce the accused person within 24 hours before magistrate, excluding the time necessary for journey. म्हणजे 24 तासाच्या आत कोर्टासमोर, मॅजिस्ट्रेटसमोर IOने त्याला उभं करायला पाहिजे. आणि इन्व्हेस्टिगेशन संपलं नसेल तर त्यांना फर्दर पोलीस कस्टडीसुद्धा मागण्याचा अधिकार आहे. जेव्हा ते पोलीस ऑफिसर अटक करतात कशा पद्धतीनं अटक करायला पाहिजे, हाऊ अरेस्ट इज मेड, सेक्शन 41मध्ये सांगितलेलं आहे. व्हॉट आर द राईट ऑफ अक्युज्ड पर्सन, तेही DK बसूच्या केसमध्ये सांगितलेलं आहे, गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. जर वेळ राहिलं तर आपण व्हॉट आर द राईट ऑफ अरेस्टेड पर्सन त्याबद्दलसुद्धा आपण माहिती बघणार आहोत. आणि आपण कुठं होतो, 167 CRPC 24 hours मॅजिस्ट्रेटसमोर उभं केलं पाहिजे. दॅन मॅजिस्ट्रेट कॅन सी वेदर अरेस्ट इज लिगल, वेदर proper guidelines is followed or not, whether further detention is necessary, whether further police custody is necessary. In this case maximum 15 days police custody मॅजिस्ट्रेटला देता येईल. ह्या रिलेटेड एक सुप्रीम कोर्टाची एक लँडमार्क जजमेंट आहे, CBI वर्सेस अनुपम कुलकर्णी इन द इयर 1992. इन दिस केस ऑनरेबल सुप्रीम कोर्ट हेल्ड दॅट पोलीस कॅन आस्क फॉर कस्टडी ओनली इन द फर्स्ट 15 days ॲट द अरेस्ट, नॉट बियॉन्ड दॅट. म्हणजे अटक केल्यानंतर पहिले 15 दिवसातच पोलीस कस्टडी मागता येईल. म्हणजे आरोपीला रिमांडमध्ये पोलीस कस्टडी 15 दिवसासाठी देता येईल, आलटून पालटून पोलीस कस्टडी देता येईल. प्रत्येक वेळेस कोर्टासमोर आरोपीला उभं करावं लागेल आणि मॅक्झिमम 15 दिवस पोलीस कस्टडी देता येईल. 15 दिवसानंतर पुढची कस्टडी जी काही असणार आहे ती आपण त्याला काय म्हणतो, ज्युडिशियल कस्टडी, न्यायालयीन कोठडी म्हणतो आपण. आणि 167मध्ये ह्याच्याबद्दलसुद्धा एक्सप्लेनेशन दिलेलं आहे
की ॲज पर सेक्शन 167 इफ द ऑफेन्स पनिशेबल विथ अबाउट 10 years लाईफ इम्प्रिझनमेंट डेथ then investigation must be completed within 90 days. And if the offense punishable below 10 years, then investigation must be completed within 60 days. आणि जर तपास 60 दिवसाच्या आत किंवा 90 दिवसाच्या आत पूर्ण जर झालं नाही तर आरोपीला बाय डिफॉल्ट बेल मागता येईल आणि बाय डिफॉल्ट कोर्टाने सुद्धा बेल द्यायला पाहिजे. असं काही सुप्रीम कोर्टाचे केसेस आहेत की त्याला सेपरेट बेल ॲप्लिकेशनसुद्धा दाखल करायची गरज नाही. Investigation must be completed within 90 days if offense punishable above 10 years and if offense punishable below 10 years then investigation must be completed within 60 days. आणि ह्याच्यामध्ये एक लँडमार्क केससुद्धा आहे, आपण त्याला ॲटोमॅटिक बेल म्हणतो. ॲटोमॅटिक बेल द्यायलाच पाहिजे विदिन 60 days आणि 90 daysमध्ये इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालं नाही तर बाय डिफॉल्ट बेल म्हणतो आपण. ह्याच्यासाठी एक लँडमार्क केस सुप्रीम कोर्टाने राकेश पॉल वर्सेस स्टेट ऑफ आसाम लेटेस्ट 2017ची केस आहे. ह्याच्यामध्ये केसमध्ये सांगितलेलं आहे की बाय डिफॉल्ट बेल द्यायला पाहिजे, ॲटोमॅटिक बेल द्यायला पाहिजे असं देखील लँडमार्क केसमध्ये सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट पॉईंट आहे ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन इट इज द जॉब ऑफ IO टू फाइंड द ट्रूथ. म्हणजे आरोपीने गुन्हाच केला आहे आणि गुन्हा केल्यामुळं त्याचे रिलेटेड आपण इव्हिडन्स गोळाच करायला पाहिजे, गरज नाही. जे सत्य आहे ते फाइंड करणं हे IOचा अधिकार आहे. म्हणजे नॉट टू सिम्पली ही अरेस्ट द समवन पर्सन, he can make independent investigation, he can make impartial investigation, he can find out what is the truth behind the offense. It is the job of the IO. म्हणजे वरीलप्रमाणे तपास पूर्ण झाला की तपास अधिकारी काय करतात की सर्व डॉक्युमेंट गोळा करतात आणि त्याप्रमाणे पोलीस रिपोर्ट 173 प्रमाणे, पोलीस रिपोर्ट म्हणजेच काय म्हणतो आपण, चार्जशीट मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल केलं जातं. फर्स्ट टाईम मॅजिस्ट्रेट कोर्टात चार्जशीट दाखल केलं जातं. पण ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन असंही होतं बऱ्याच वेळेस आरोपीविरुद्ध गुन्हा निष्पन्न होत नाही. आरोपीने गुन्हा केला आहे की नाही, त्याच आरोपीने गुन्हा केलेला आहे की नाही ह्याबद्दल देखील पुरावे मिळत नाहीत. मग अशा केसमध्ये पोलीस ऑफिसरला क्लोजर रिपोर्टसुद्धा दाखल करता येईल. म्हणजे समजा तपासात आरोपीविरुद्ध गुन्हा केल्याचे निष्पन्न झालं नाही, सबळ पुरावे मिळाले नाही आहेत तर कोर्टाला क्लोजर रिपोर्टसुद्धा मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल करता येईल. आता क्लोजर रिपोर्ट केल्यानंतर मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल केल्यानंतर मॅजिस्ट्रेटला काय करता येईल. देर आर 3 powers गिवन टू मॅजिस्ट्रेट. फर्स्ट वन, ॲक्सेप्ट द क्लोजर रिपोर्ट. क्लोजर रिपोर्ट ॲक्सेप्ट करता येईल. पण सेकंड ऑप्शन, जर मॅजिस्ट्रेटला वाटलं देर आर सम क्ल्यूज इन चार्जशीट, इन क्लोजर रिपोर्ट देर आर सम क्ल्यूज, इट इज नेसेसरी टू डू सम फर्दर इन्व्हेस्टिगेशन, देर इज सम होप इन क्लोजर रिपोर्ट, देर आर सम डाऊट्स, असं जर मॅजिस्ट्रेटला वाटलं, magistrate has power to order the further investigation and that is the provision for further investigation is under section 173 clause 8 of the CRPC. म्हणजे काय काय करता येईल मॅजिस्ट्रेटला. क्लोजर रिपोर्ट जर पोलिसांनी दाखल केलं, ॲक्सेप्ट द क्लोजर रिपोर्ट ॲज इट इज, अदरवाईज देर आर सम क्ल्यूज, देर मॅजिस्ट्रेट फाइंड्स दॅट, मॅजिस्ट्रेट ओपाइन्स दॅट देर आर इट इज नेसेसरी टू डू सम फर्दर इन्व्हेस्टिगेशन, तर मॅजिस्ट्रेटला काय ऑर्डर करता येईल, फर्दर इन्व्हेस्टिगेशन अंडर सेक्शन 173 क्लॉज 8 ऑफ द CRPC. अँड लास्ट वन राईट, अजून एक राईट असं आहे की मॅजिस्ट्रेटला, आता हे राईट काय CRPCमध्ये दिलेलं नाही आहे पण सर्वोच्च न्यायालयाच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये, फॉर एक्झाम्पल एक लँडमार्क केस आहे तलवार वर्सेस CBI केसमध्ये, त्या तलवार वर्सेस CBI केसमध्ये असंही सांगितलेलं आहे की आफ्टर फायलिंग ऑफ क्लोजर रिपोर्ट मॅजिस्ट्रेट हॅज पॉवर टू डायरेक्ट इश्यू प्रोसेस, डायरेक्ट समन्स टू अक्युज्ड अंडर सेक्शन 204 ऑफ द CRPC. म्हणजे फर्दर इन्व्हेस्टिगेशनचं सुद्धा ऑर्डर करायची गरज नाही, क्लोजर रिपोर्टसुद्धा ॲक्सेप्ट करायची गरज नाही. डायरेक्ट मॅजिस्ट्रेटला काय करता येईल की इश्यू प्रोसेस करता येईल. कुठल्या केसमध्ये सांगितलं, तलवार वर्सेस CBI, आय थिंक सो 2012ची केस आहे, ह्या केसमध्ये सांगितलेलं आहे. परंतु असंही सांगितलेलं आहे, एक अजून एक लँडमार्क केस आहे भगवंत सिंग वर्सेस कमिशनर ऑफ पोलीस. इन दिस केस सुप्रीम कोर्ट हेल्ड दॅट you cannot close the case without first informing first informant. म्हणजे if the IO files the closure report in before magistrate court cannot directly accept the closure report. First he issue notice to first informant. ज्यांनी इन्फॉर्मेशन दिलेलं आहे त्याला नोटीस पाठवायचं आणि त्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं. he has right to oppose to close the report and त्या केसमध्ये त्याला तिथं फर्दर इन्व्हेस्टिगेशनची सुद्धा मागणी करता येईल. इफ द मॅजिस्ट्रेट सॅटिस्फाय
further investigation necessary, then magistrate also order the further investigation under section 173(8) of the CRPC. म्हणजे राईट टू अपोज सुद्धा दिलेला आहे. डायरेक्टली क्लोजर रिपोर्ट ॲक्सेप्ट करू नका असं देखील वर्डिक्ट सुप्रीम कोर्टाने ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. भगवंत सिंग वर्सेस कमिशनर ऑफ पोलीस. आणि ह्याच्यामध्ये समजा आता आपण असं पकडूयात, आता क्लोजर रिपोर्टप्रमाणे हे 3 ऑप्शन्स आपण मी सांगितले. असंही होऊ शकतं ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन इफ IO ओपाइन्स दॅट X accused person has committed the offense of murder. मर्डरचा गुन्हा केलेला आहे, त्याबद्दल सगळे डॉक्युमेंट्स गोळा करणार, चार्जशीट 173 प्रमाणे दाखल करणार. मग आता 173 प्रमाणे चार्जशीट जर दाखल केलं तर काय होईल पुढं, तर मॅजिस्ट्रेट हॅज फर्स्टली टेक द कॉग्निझन्स ऑफ केस मेन्शन अंडर सेक्शन 191A ऑफ द 191B ऑफ द CRPC. आता 191 मध्ये व्हेन मॅजिस्ट्रेट टेक कॉग्निझन्स ह्याबद्दल माहिती दिलेली आहे. 191A अपॉन कंप्लेंट आहे, कंप्लेंट मीन्स कंप्लेंट टू कोर्ट, प्रायव्हेट कंप्लेंट म्हणतो. 191B मध्ये अपॉन पोलीस रिपोर्ट आहे. 191C मध्ये इन्फॉर्मेशन रिसिव्ड फ्रॉम एनी पर्सन किंवा ओन मोशन मॅजिस्ट्रेटला सुद्धा काय घेता येईल, कॉग्निझन्स घेता येईल. 191C जास्त आपण डेली प्रॅक्टिकलमध्ये जास्त त्याचा वापर होत नाही, जास्त वापर 191A अँड 191B. म्हणजे आता पोलिसांनी 173 प्रमाणे चार्जशीट दाखल केलं तर मॅजिस्ट्रेट कोर्टाला पहिल्यांदा 190(1)B प्रमाणे त्या गुन्ह्याचं दखल घेता येईल आणि 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस करता येईल, म्हणजेच समन्स टू ॲक्युज्ड पर्सन. म्हणजे थोडक्यात काय बघितलं आपण इन्व्हेस्टिगेशनमध्ये, काय बघितलं, क्राईम इज कमिटेड, IO is appointed, IO has massive power of investigation, then he goes to spot and collect the evidence. Evidence means medical report, forensic report, statement of the witnesses under section 161 of CRPC, and if he required, arrest the accused person, produce before the magistrate within 24 hours under section 167, record the statement of witnesses, compile all the evidence together, and lastly ही फाइल्स द चार्जशीट अंडर सेक्शन 173. परंतु एवढ्या सगळ्या प्रोसिजरला जास्त वेळ लागणार आहे, लगेच 1-2 दिवसाची ही प्रोसिजर नाही आहे. त्यानंतर ड्युरिंग टाईममध्ये अरेस्ट केल्यानंतर आरोपीला बेलचे पॉवर्स आहेत, सेक्शन 437 प्रमाणे आहे, 439 प्रमाणे बेलचे प्रोव्हिजन्स दिलेले आहेत आणि अँटिसिपेटरी बेलचे प्रोव्हिजन्ससुद्धा 438 मध्ये दिलेले आहेत. जर क्रिमिनल प्रॅक्टिस करायचं असेल तर क्रिमिनल प्रॅक्टिसमध्ये असंही सांगितलेलं आहे, सक्सेस अँड फेल्युअर ऑफ द लॉयर हाऊ कॅन गेट यू अर्लियर बेल. लवकरात लवकर तुम्ही बेल कधी घेताल त्याच्यावर तुमचं क्रिमिनल प्रॅक्टिस अवलंबून आहे. बेलचे प्रोव्हिजन्स आहेत आणि बेलमध्ये तुम्ही अरेस्ट कस्टडी व्हाय नॉट नेसेसरी, ऑलरेडी इंट्रॉगेशन इज कम्प्लिटेड, आरोपी विरुद्ध पहिल्यांदाच गुन्हा केलेला आहे किंवा त्याचा कॅरेक्टर चांगला आहे, ही कॅन फॉलो द ऑल डायरेक्शन्स ऑफ द कोर्ट अँड कोर्ट विल डिसाईड द वेदर इन नॉन बेलेबल ऑफेन्स ॲक्युजला आपण बेल द्यायला पाहिजे की नाही. इट इज टोटली डिस्क्रिप्शन ऑफ द कोर्ट. बेलबद्दल आपण आज पाहणार नाही आहे कारण आपला आज थीम आहे इन्व्हेस्टिगेशन अँड ट्रायल. अरेस्ट राईट ऑफ ॲक्युज्ड पर्सनबद्दल आपण नंतर बघूयात थोडक्यात. आता हे झालं स्टेट केस. 173 चार्जशीट फाईल्ड, 191B कॉग्निझन्स टेकन अँड इश्यू प्रोसेस अंडर सेक्शन 204 ऑफ CRPC. नाव वी कम अंडर द प्रायव्हेट कंप्लेंट. Suppose FIR is not registered under section 154, there is another one remedy available to informant. He can file a complaint directly before magistrate. The definition of the complaint is given under section 2 of the CRPC, that is the definition clause. Complaint means complaint to magistrate. म्हणजे जेव्हा एखादा पोलीस अधिकारी फिर्याद दिल्यानंतर सुद्धा फिर्याद घेत नाही, CRPC मध्ये डायरेक्ट मॅजिस्ट्रेट कोर्टात सुद्धा तुम्हाला काय करता येईल, तक्रार दाखल करण्याची प्रोव्हिजन्स आहे. आता मॅजिस्ट्रेट कोर्टात समजा तुम्ही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केलात तर मॅजिस्ट्रेटला कॉग्निझन्स घेण्याचा अधिकार आहे. कॉग्निझन्सची प्रोव्हिजन आहे सेक्शन 191 क्लॉज A अपॉन कंप्लेंट. आत्ता आपण स्टेट केसमध्ये काय बघितलं, 191 क्लॉज B अपॉन इन्फॉर्मेशन ऑन पोलीस रिपोर्ट. पोलीस रिपोर्टवर कॉग्निझन्स मॅजिस्ट्रेट सेक्शन 190(1)B प्रमाणे घेणार आणि प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये कॉग्निझन्स 190(1)A मध्ये घेणार. आता प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये 190(1)A मध्ये दखल घेऊन
200 प्रमाणे अंडर सेक्शन 200 ऑफ CRPC प्रोसिजर विल स्टार्ट. म्हणजे आता समजा 200 म्हणजे काय, CRPC काय, कलम 200 प्रमाणे तक्रारदार व साक्षीदारांचे एक्झामिनेशन ऑफ विटनेसेस होणार, स्टेटमेंट रेकॉर्ड घेतलं जाईल. प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करताना तुम्हाला काही काळजी घ्यावी लागणार आहे, लिस्ट ऑफ विटनेसेस द्यावे लागणार आहेत आणि त्या गुन्ह्यासंबंधी महत्त्वाचे काही डॉक्युमेंट्स असतील त्याच्याबद्दल जोडावे लागणार आहे. म्हणजे प्रायव्हेट कंप्लेंट दाखल घेतलं तर कोर्टाला 191 प्रमाणे दखल घेता येईल, 200ची प्रोसिजर चालू करता येईल. त्याच्यामध्ये तक्रारदार व साक्षीदारांचे स्टेटमेंट घेतले जातील आणि स्टेटमेंट रेकॉर्ड केलं जाईल आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत यू कॅन प्रूव्ह ऑन ओथ, शपथेवर तुम्हाला प्रूव्ह करायचे आहेत. आणि जर ह्या केसमध्ये जर तथ्य वाटलं मॅजिस्ट्रेटला, सेक्शन 200मध्ये एक्झामिनेशन झाल्यानंतर जर केसमध्ये काहीतरी तथ्य आहे तर मॅजिस्ट्रेट हॅज पॉवर टू डायरेक्टली इश्यू प्रोसेस अंडर सेक्शन 204. म्हणजे बघा, स्टेट केसमध्ये चार्जशीट फाईल झालं, चार्जशीट फाईल झाल्यानंतर कोर्टाने कॉग्निझन्स घेतली माझ्या मते 190(1)(b) प्रमाणे आणि मॅजिस्ट्रेट कोर्टाने इश्यू प्रोसेस केलं 204 प्रमाणे. प्रायव्हेट केसमध्ये पण तसंच आहे. प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये प्रायव्हेट कंप्लेंट फाईल केलं 190(1)(a) प्रमाणे, 190(1)(a) प्रमाणे कॉग्निझन्स घेतलं, 200 प्रमाणे प्रोसिजर स्टार्ट. आणि जर त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे असं मॅजिस्ट्रेटला जर वाटलं तर 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस. देअरफॉर मॅजिस्ट्रेट कोर्टला 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस प्रायव्हेट केसमध्ये करता येईल. म्हणजे 204 इज कॉमन फॉर बोथ स्टेट कंप्लेंट अँड ऑल्सो फॉर प्रायव्हेट कंप्लेंट. आता 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस समजा कोर्टाने केलं नाही, कोर्टाला वाटलं की बाबा प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये अजून तेवढं तथ्य नाही आहे, इफ द मॅजिस्ट्रेट हॅज नॉट सॅटिस्फाईड then he can start enquiry under section 202. 202 प्रमाणे एन्क्वायरी मॅजिस्ट्रेटला घेता येईल. 202 ऑफ CRPC प्रिस्क्राइब्स अबाउट पोस्टपोनमेंट ऑफ इश्यू प्रोसेस. जर 200 प्रमाणे कोर्टाने इश्यू प्रोसेस केलं नाही तर 202 प्रमाणे मॅजिस्ट्रेट हॅज पॉवर टू एन्क्वायर द केस बाय हिमसेल्फ ऑर टू डायरेक्ट द इन्व्हेस्टिगेशन टू बी मेड बाय पोलीस ऑफिसर. म्हणजे मॅजिस्ट्रेट कोर्टाला स्वतः एन्क्वायरी घेता येईल. आता समजा त्या एन्क्वायरीमध्ये सुद्धा काही तथ्य आढळलं नाही तर सेक्शन 203 प्रमाणे त्या प्रायव्हेट कंप्लेंटला मॅजिस्ट्रेटला काय करता येईल, डिसमिस करता येईल. म्हणजे अशा पद्धतीनं हे काय झालं आपलं प्रायव्हेट कंप्लेंट. पण ह्या प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये अजून एक पॉईंट्स सांगायचं राहून गेलं, प्री कॉग्निझन्स स्टेट. प्री कॉग्निझन्स केस म्हणजे जेव्हा प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केलं जातं 190(1)(a) कॉग्निझन्स घेण्याअगोदर मॅजिस्ट्रेटला अजून एक पॉवर आहे की 156(3) प्रमाणे ऑर्डर करता येईल. व्हॉट इज द सेक्शन 156(3) ऑफ CRPC इन प्री कॉग्निझन्स स्टेज. गुन्ह्याची दखल घ्यायच्या अगोदर मॅजिस्ट्रेटला पोलीस इन्व्हेस्टिगेशनचे आदेश पारित करता येईल. म्हणजे जेव्हा तक्रारदार तक्रार दाखल करतो तेव्हा तक्रारदाराकडे सगळी माहिती अवेलेबल नसते. बरेचसे मोठे घोटाळे असतात, बरेचसे स्कॅम्स असतात आणि त्याच्यामध्ये डॉक्युमेंटरी इव्हिडन्स इझिली अवेलेबल होत नाही. आणि इफ द मॅजिस्ट्रेट इज सॅटिस्फाईज दॅट इन दिस केस इन्व्हेस्टिगेशन ऑफ पोलीस इज नेसेसरी then he can order before pre-cognizance stage under section 156 clause 3 प्रमाणे काय आदेश पारित करता येईल, इन्व्हेस्टिगेशन बाय पोलीस ऑफिसर. कारण काय होतं की मोठे मोठे स्कॅम्स असतात किंवा काही असे कंप्लेंट असतात की त्या तक्रारदाराकडं पुरावे अवेलेबल नसतात. अशी परिस्थितीत की मॅजिस्ट्रेटला वाटतं की हे गुन्ह्याचं तपास करणं अत्यंत गरजेचं आहे. इट बी मस्ट दॅट प्रायव्हेट कंप्लेंट मस्ट बी इन्व्हेस्टिगेटेड बाय पोलीस ऑफिसर. म्हणजे अशा केसमध्ये 156(3) प्रमाणे कोर्टाला कॉग्निझन्स घ्यायच्या अगोदर इन्व्हेस्टिगेशनचा आदेश पारित करता येईल. आता एकदा कोर्टाने 156(3) प्रमाणे ऑर्डर पास केलं की त्यानंतर काय होतं, लगेच FIR रजिस्टर होतं. प्रायव्हेट कंप्लेंट कन्व्हर्टेड इंटू स्टेट केस. म्हणजे FIR रजिस्टर होतं 154 प्रमाणे. मग FIR रजिस्टर झाल्यानंतर IO अपॉइंटेड आणि स्टेट केसप्रमाणे वी हॅव डिस्कस्ड. इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट, स्टेटमेंट रेकॉर्डेड अंडर सेक्शन 161, इव्हिडन्स इज कलेक्टेड अँड आफ्टरवर्ड्स 173 खाली रिपोर्ट फाईल केलं जातं. इफ फाइंड्स नो ट्रूथ क्लोजर रिपोर्ट फाईल्ड बाय IO. ही सगळी प्रोसिजर चालू होते. म्हणजे शेवटी प्रायव्हेट कंप्लेंट कन्व्हर्टेड इंटू स्टेट केस अँड IO फाईल द चार्जशीट अंडर सेक्शन 173 ऑफ CRPC बिफोर मॅजिस्ट्रेट. आता प्रश्न आला की एकदा मॅजिस्ट्रेट समोर
चार्जशीट फाईल झाल्यानंतर मॅजिस्ट्रेट कॉग्निझन्स कुठल्या सेक्शनप्रमाणे घेणार? आयदर सेक्शन 191A or either section 191B. 191A says upon complaint and 191B says upon police report. But in this case, private complaint is converted into state case. त्यामुळं मॅजिस्ट्रेट गुन्ह्याचं दखल 190(1)B प्रमाणे घेणार. बिकॉज प्रायव्हेट कंप्लेंट संपलं, जेव्हा प्री कॉग्निझन्स स्टेजला कोर्टाने इन्व्हेस्टिगेशनचे आदेश पारित केले, FIR रजिस्टर झालं, मग 190(1)B प्रमाणे मॅजिस्ट्रेट कॉग्निझन्स घेणार आणि परत स्टेज 204 दॅट इज द इश्यू प्रोसेस, समन्स टू अॅक्युज्ड पर्सन. म्हणजे कॉमन 204 इज कॉमन फॉर बोथ स्टेट केस अँड प्रायव्हेट कंप्लेंट. म्हणजे आपण इथंपर्यंत बघितलं 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस झालं. आता 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस झाल्यानंतर काय होईल? पुढचं स्टेज काय? 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस झाल्यानंतर समन्स जाईल आरोपीला. समन्स आता अजून एक राहिलं आपलं IO चार्जशीट जे दाखल करतात 173 प्रमाणे. चार्जशीट म्हणजे नेमकं काय काय दाखल करतात? त्याच्यामध्ये आरोपीचं नाव, फिर्यादीचं नाव, साक्षीदारांचे जबाब, पंचनामे, मेडिकल रिपोर्ट, फॉरेन्सिक रिपोर्ट, एक्सपर्ट रिपोर्ट, आरोपीस अटक केला आहे का, आरोपीस बेल दिला आहे का, हे सर्व डॉक्युमेंट कंपाईल करून चार्जशीट दाखल केलं जातं. 204 इश्यू प्रोसेस झाल्यानंतर पुढची स्टेज येणार आहे की 207 प्रमाणे सर्व कॉपीज आरोपीला द्यायला पाहिजे. परंतु इन्व्हेस्टिगेशनमध्ये काही आपल्याकडं इंडियन लॉमध्ये ॲज अ कम्पॅरिझन टू फॉरेन लॉ काही वीक्स पॉईंट आहेत. काही वीक पॉईंट म्हणजे काय? भारतामध्ये प्रॉसिक्युशनला ॲम्पल पॉवर्स दिलेले आहेत, भरपूर डिस्क्रिशन दिलेले आहेत, इम्पार्शलिटी होण्याची शक्यता आहे. कारण प्रॉसिक्युशन म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला कुठल्या डॉक्युमेंटवर रिलाय राहायचं, कुठल्या स्टेटमेंटवर रिलाय राहायचं, कुठल्या स्टेटमेंटवर रिलाय राहायचं नाही, ॲम्पल पॉवर्स गिव्हन टू IO. देअरफॉर पार्शलिटी होण्याची शक्यता आहे. फॉरेन कंट्रीमध्ये कसं आहे, इन्व्हेस्टिगेशनवर प्रॉसिक्युशन डिपार्टमेंटचं कंट्रोल आहे. पण आपल्या भारतामध्ये इन्व्हेस्टिगेशन आणि प्रॉसिक्युशन डिपार्टमेंट दोन सेपरेट डिपार्टमेंट आहेत. प्रॉसिक्युशन नो द केस ओनली आफ्टर चार्जशीट इज फाईल्ड बिफोर कोर्ट. तोपर्यंत प्रॉसिक्युशनला केसची माहितीच नाही आहे. म्हणजे आपल्याकडं IOला ॲम्पल पॉवर्स दिलेले आहेत. दॅट लॉ मस्ट बी चेंज्ड. प्रॉसिक्युशन हॅज नो राईट टू डायरेक्ट इन्व्हेस्टिगेशन अंडर इंडियन लॉ. तपासात पक्षपातीपणा होण्याची दाट शक्यता असते. बरेच इम्पॉर्टंट डॉक्युमेंट एलिमिनेट होण्याची शक्यता असते. बरेच इम्पॉर्टंट स्टेटमेंट एलिमिनेट होण्याची शक्यता असते. प्रॉसिक्युशन नो द केस ओनली आफ्टर charge sheet is filed. Therefore, Indian law must be changed according to that situation, because fair disclosure of the fact must be stated in the charge sheet. Sometimes it is not happen in Indian law. Law must be developed in that case. कारण प्रॉसिक्युशन आणि प्रॉसिक्युशनला सुद्धा डिस्क्रिशन दिलेलं आहे. डिस्क्रिशन ऑफ प्रॉसिक्युशन, विच स्टेटमेंट ऑफ विटनेस अनेक्स टू चार्जशीट और विच स्टेटमेंट ऑफ विटनेस नॉट टू बी अनेक्स टू चार्जशीट. म्हणजे अशा पद्धतीनं फेअर ट्रायल होण्याची शक्यता काही वेळेस बळावते. म्हणून त्या केसेसमध्ये माझं एक वैयक्तिक ओपिनियन आहे की लॉ चेंज व्हायला पाहिजे. आपण कुठंपर्यंत होतो? 204 प्रमाणे मॅजिस्ट्रेट कोर्टाने काय केलं? इश्यू प्रोसेस केलं. मग इश्यू प्रोसेस केल्यानंतर पुढचं स्टेज काय? 207 ऑफ CRPC. चार्जशीटची कॉपी आरोपीला द्यायला पाहिजे. बंधनकारक आहे. इट इज अ मॅन्डेटरी ऑन मॅजिस्ट्रेट टू गिव्ह फ्री ऑफ कॉस्ट कॉपीज ऑफ चार्जशीट टू accused person. मग त्यानंतर स्टेज काय? 209. इफ द ऑफेन्स इज कॉग्निझिबल, इफ द ऑफेन्स इज ट्रायबल बाय कोर्ट ऑफ सेशन. मर्डरचं केस आहे. मग अशा केसमध्ये मॅजिस्ट्रेट कोर्टाला ती केस कमिटल करावी लागेल फॉर ट्रायल टू कोर्ट ऑफ सेशन. म्हणजे सेशन कोर्टात ट्रायलसाठी ती केस कमिटल करावी लागेल. आणि मग त्यानंतर ट्रायल बाय सेशन कोर्ट प्रोविजन्स गिवन अंडर सेक्शन आय थिंक सो 225 to 237 चॅप्टर 20मध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे त्या आरोपीचं ट्रायल चालणार आहे. आणि आपल्या केसमध्ये डिफरंट ट्रायल्स फॉर डिफरंट ऑफेन्सेस ॲज पर द ग्रॅव्हिटी ऑफ ऑफेन्स. गुन्ह्याची तीव्रता बघून वेगवेगळ्या गुन्ह्यासाठी वेगवेगळं ट्रायल सांगितलेलं आहे. मोस्टली देर आर 3 इम्पॉर्टंट टाईप्स ऑफ ट्रायल अंडर CRPC. ट्रायल बाय सेशन कोर्ट, ट्रायल इन वॉरंट केस अँड ट्रायल इन समन्स केस. ट्रायल इन सेशन केस गिवन अंडर चॅप्टर 20 आणि चॅप्टर 18 अँड चॅप्टर 19. आता वॉरंट केसमध्ये
चॅप्टर 19मध्ये दिलेलं आहे आणि समन्स केसचे तरतुदी कशा पद्धतीने ट्रायल घ्यायला पाहिजे हे चॅप्टर 18मध्ये दिलेलं आहे. आता जनरली वॉरंट केस म्हणजे काय? वॉरंट केस मीन्स जनरली ऑफेन्स पनिशेबल विथ अबाव 2 years. हे सगळे कशात येतात? वॉरंट केसमध्ये येतात. अँड ऑफेन्स पनिशेबल बिलो 2 year कम अंडर द समन्स केस. द प्रोव्हिजन्स ऑफ समन केस म्हणजे 18, 19 आणि 20 हे चॅप्टर महत्त्वाचे आहेत. सेक्शन 238 to 250 वॉरंट केसबद्दल दिलेलं आहे. 251 म्हणजे समरी ट्रायल अजून एक राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये समरी ट्रायल एक राहिलेलं आहे. समरी ट्रायलचे प्रोव्हिजनसुद्धा 260 to 263मध्ये दिलेलं आहे. समरी ट्रायल म्हणजे चोरी केलेली आहे आणि त्याची व्हॅल्यू बिलो 200 आहे किंवा रिसिव्हिंग स्टोलन प्रॉपर्टी, चोरीची मालमत्ता स्वीकारलेली आहे, त्याची व्हॅल्यू बिलो 200 आहे. हे सगळे केसेस जनरली कशात येतात? समरी ट्रायलमध्ये येतात. पण मोस्टली आपल्याला 3 प्रकारचे ट्रायल महत्त्वाचे आहेत. ट्रायल बाय सेशन कोर्ट, ट्रायल बाय वॉरंट केस अँड ट्रायल इन समन्स केस. आणि हे डिवाईड कशाप्रमाणे केलेले आहेत? अकॉर्डिंग टू ग्रॅव्हिटी ऑफ ऑफेन्सेस. आता ट्रायलमध्ये 4 इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रिन्सिपल्स मी तुम्हाला सांगणार आहे. बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ क्रिमिनल ट्रायल. दॅट इज फर्स्ट वन इज द प्रिझम्पशन ऑफ इनोसन्स. अक्युज्ड पर्सन इज टू बी इनोसंट टिल his offense is proved, and it is duty of the prosecution to prove the guilt of the accused beyond reasonable doubt. म्हणजे आपल्या लॉप्रमाणे आरोपीने गुन्हा केलेला आहे हे साबित करण्याची पूर्णपणे जबाबदारी आरोपीवर नाही आहे. कोणावर आहे? प्रॉसिक्युशनवर आहे पूर्णपणे. एक्सेप्शन आहेत त्याला, 2 एक्सेप्शन म्हणजे फॉर एक्झाम्पल IPCमध्ये डावरी डेथ अँड सेकंड वन इज द अबेटमेंट ऑफ सुसाईड. म्हणजे 304B प्रमाणे डावरी डेथ, इफ डावरी डेथ इज कमिटेड अंडर सर्टन स्पेसिफाईड सर्कमस्टन्सेस, दॅट इज डेथ कमिटेड विदिन 7 years ऑफ मॅरेज, बिफोर सून हर मॅरेज, क्रुएल्टी बाय हजबंड ऑर रिलेटिव्ह ऑफ हजबंड, ऑन डिमांडिंग ऑफ डावरी अँड डेथ ऑफ अननॅचरल डेथ, then burden to prove the case shift from prosecution to accused person under only 2 offenses. shall वापरलेले शब्द. it is a mandatory presumption. सेक्शन 113B ऑफ एव्हिडन्स ॲक्टमध्ये प्रिझम्पशन आहे आणि बर्डन कोणाकडे शिफ्ट होणार आहे? प्रॉसिक्युशनवरनं अक्युज्ड पर्सनवर होणार आहे. पण जनरली the guilt of the accused proved beyond reasonable doubt by the prosecution. This one is the first principle, that is the accused must be innocent till his guilt proved beyond reasonable doubt. And second one, burden of proof. Burden of proof generally कोणावर आहे? Prosecutionवर आहे. And third one important principle under criminal trial, that is right to remain silence. Under Article 20 clause 3 maybe self incrimination आहे. अंडर आर्टिकल 20 clause 3 मध्ये सांगितलेलं आहे सेल्फ इन्क्रिमिनेशन. राईट ऑफ अक्युज्ड पर्सन मेन्शन अंडर आर्टिकल 21, 22 अँड 23. आय थिंक सो एक्स पोस्ट फॅक्टो लॉ, डॉक्ट्रिन ऑफ डबल जिओपार्डी. अँड थर्ड वन इज द सेल्फ इन्क्रिमिनेशन. सेल्फ इन्क्रिमिनेशन मेन्शन अबाउट आर्टिकल 20 clause 3. आरोपीला स्वतःविरुद्ध साक्ष दे असं तुम्ही सक्ती करू शकत नाही. अक्यूज मस्ट बी रिमेन सायलेंट. गिल्ट ऑफ द अक्यूज मस्ट बी प्रूव्ड बाय prosecution itself. This one is the third basic principle in every criminal trial. And fourth one is the double jeopardy. Atrophies acquit, atrophies convict. Once the trial conducted, once the accused is acquitted, once the accused is convicted on same ground, on same offense, it bars the second trial. हे झालं हे राईट ऑफ अक्युज्ड पर्सन अँड बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ क्रिमिनल ट्रायल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की गिल्ट ऑफ द अक्युज्ड प्रूव्ड बियॉन्ड रिजनेबल डाऊट. आता थोडक्यात आपण ट्रायबल बिफोर कोर्ट ऑफ सेशनबद्दल थोडक्यात माहिती बघूयात. जेव्हा चार्जशीट कोर्टासमोर दाखल केलं जातं मॅजिस्ट्रेट कोर्टासमोर, सगळे चार्जशीट मॅजिस्ट्रेट कोर्टासमोरच दाखल करायला पाहिजे. जे काही प्रिलिमिनरी वर्क आहे बिफोर ट्रायल सगळं मॅजिस्ट्रेट कोर्टानेच करायला पाहिजे. आणि सेक्शन 209 प्रमाणे जेव्हा केस कमिटल टू सेशन कोर्ट होतं, सेशन कोर्टात केस येते तेव्हा काही स्टेजेस दिलेले आहेत. सेक्शन 225 to 237 रिलेटिंग टू ट्रायल बिफोर कोर्ट ऑफ सेशन. ह्याच्यामध्ये ओपनिंग द केस ऑफ प्रॉसिक्युशन म्हणजे केस ओपन कोण करणार? प्रॉसिक्युशन करणार. त्यानंतर जर केसमध्ये तथ्य नसेल तर आरोपीला डिस्चार्ज करता येईल. परंतु आता शक्यतो 90% केसेसमध्ये 99% केसेसमध्ये आपलं जजेसचं ओपिनियन चेंज झालेलं आहे. शक्यतो कुठल्या आरोपीला आपण डिस्चार्ज करत नाही. कोर्टाचं मत आहे की ट्रायल घेतलेलं बरं, प्रॉसिक्युशनला संधी दिलेली बरी आणि
त्यानंतर आपण ठरवूयात वेदर ॲक्युज्ड हॅज कमिटेड द ऑफेन्स ऑर नॉट. मग त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं चार्ज फ्रेम केलं जातं. चार्जेस आर द बॅकबोन ऑफ द एव्हरी क्रिमिनल ट्रायल. मग त्यानंतर चार्ज फ्रेम केल्यानंतर प्लीड गिल्टी, वेदर ॲक्युज्ड इज प्लीड गिल्टी ऑर नॉट, आरोपीला गुन्हा कबूल आहे का नाही. सपोज ही डज नॉट प्लीड गिल्टी, ही क्लेम्स टू बी ट्रायल. मग ट्रायल चालू होतं. ट्रायल चालू केल्यानंतर इव्हिडन्स ऑफ प्रॉसिक्युशन स्टार्ट. त्यानंतर एक एक स्टेटमेंट, एक एक जबाब, कुठलं आता प्रॉसिक्युशनला ॲम्पल पॉवर्स दिलेले आहेत. कुठला साक्षीदार पहिल्यांदा तपासायचा, कुठला साक्षीदार नंतर तपासायचा. साक्षीदार तपासल्यानंतर त्याचं चीफ होईल. चीफ नंतर काय क्रॉस होणार आहे. क्रॉस नंतर परत एक्झामिनेशन होणार आहे. आणि अशा पद्धतीनं प्रॉसिक्युशनचं इव्हिडन्स कंप्लीट होणार आहे. प्रॉसिक्युशनचं इव्हिडन्स कंप्लीट झाल्यानंतरसुद्धा एक स्टेज आहे, जर त्या इव्हिडन्समध्ये तथ्य नसेल तर कोर्टाला ॲक्विटल करण्याचे देखील पॉवर्स आहेत. जर समजा त्या स्टेजला कोर्टाला ॲक्विटल केलं नाही तर इम्पॉर्टंट स्टेज येणार आहे सेक्शन 313 ऑफ द CRPC, दॅट इज द स्टेटमेंट ऑफ द ॲक्युज्ड पर्सन. म्हणजे जेव्हा गुन्हा घडला तेव्हापासून आरोपीला काहीही विचारलं जात नाही. फर्स्ट टाईम इन कोर्ट अंडर सेक्शन 313 आफ्टर कंप्लिशन ऑफ इव्हिडन्स ऑफ प्रॉसिक्युशन फर्स्ट टाईम आरोपीला विचारलं जातं. स्टेटमेंट म्हणजे काय, क्वेश्चन अँड आन्सर फॉर्ममध्ये घेतलं जातं की बाबा आरोपी तू ह्या स्पॉटला होता, तुझ्याविरुद्ध असे पुरावे आलेले आहे, तुझं काय म्हणणं आहे, यस ऑर नो, आरोपीचं काय मत आहे, वेदर यू हॅव गिवन टू डिफेन्स इव्हिडन्स, तुला काही तुझ्या बचावात्मक पुरावा द्यायचा आहे का. क्वेश्चन अँड आन्सर फॉर्ममध्ये घेतलं जातं, तू ह्या स्पॉटवर होतात, तुझ्याविरुद्ध हे वस्तू सापडलेले आहे, तुझ्याविरुद्ध असा पुरावा आलेला आहे, तुझं काय म्हणणं आहे. फर्स्ट टाईम आस्क टू ॲक्युज्ड पर्सन अंडर सेक्शन 313. मग त्यानंतर जर आरोपीला डिफेन्स विटनेस द्यायचं असेल, काही डिफेन्सेस राईट ऑफ प्रायव्हेट डिफेन्स असतील, एक्सेप्शन अंडर IPC असेल किंवा प्ले ऑफ ॲलिबाय असेल, हे डिफेन्सेस घेता येईल. त्यानंतर डिफेन्स विटनेस त्याला देता येईल. शक्यतो 99% केसेसमध्ये डिफेन्स विटनेस आरोपीकडनं दिलं जात नाही, कारण बिकॉज इट इज अ बाउंडेड ड्युटी ऑफ प्रॉसिक्युशन टू प्रूव्ह द केस. आरोपी ओनली कीप मम, ॲक्युज्ड कीप मम. आरोपीला गुन्हा साबित करायची, मी निर्दोष आहे साबित करायची गरज नाही. ही साबित करायची पूर्णपणे जबाबदारी कोणावर आहे, प्रॉसिक्युशनवर आहे. जर समजा आरोपीला वाटलं, समजा आरोपीने एखादा डिफेन्स घेतलं, प्ली ऑफ ॲलिबाय घेतलं, डिफेन्स विटनेस देणार, मी त्या स्पॉटवर नव्हतोच, मी गुन्हा केलंच नाही. मग डिफेन्स विटनेस झाल्यानंतर नाऊ स्टेज कमीज फॉर द आर्ग्युमेंट अँड आफ्टर आर्ग्युमेंट देर इज द जजमेंट. अशा पद्धतीनं सेशन कोर्टात ट्रायल चालतं. आणि जनरली पण ट्रायल कोर्टामध्ये बरेचसे सुप्रीम कोर्टाचे ह्याच्यात डायरेक्शन आहेत, डे बाय डे ट्रायल घ्या, एक्सपिडियस ट्रायल घ्या, जर आरोपीला जामीन दिलं नसेल. कारण बऱ्याच केसमध्ये डिलेड डिफीट जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड. बऱ्याच केसेसमध्ये फॉर एक्झाम्पल पप्पू यादवच्या केसमध्ये बऱ्याच वेळेस सुप्रीम कोर्टाने बेल नाकारलं आणि नंतर त्याला निर्दोष सोडण्यात आलं आणि तोपर्यंत तो आरोपी आत होता. म्हणजे अशा पद्धतीने आरोपीवर अन्याय होण्याची शक्यता आहे. डिजिटल रेकॉर्डिंग करणं गरजेचं आहे. फॉरेन कंट्रीमध्ये डिजिटल रेकॉर्डिंग केलं जातं. फॉरेन कंट्रीमध्ये एकाच दिवशी सर्व साक्षीदाराला बोलवले जातात. आपल्याकडे हँड रायटिंग चालू आहे, अजून कॉम्प्युटर टायपिंग घेतलं जातं, परंतु तिथं कॉम्प्युटर टायपिंग वगैरे फॉरेन कंट्रीमध्ये नाही आहे. क्वेश्चन्स विचारले जातात, आन्सर नोट केले जातात, सगळं डिजिटली रेकॉर्ड होतं. म्हणजे डे टू डे हिअरिंग, फास्ट ट्रायल नेसेसरी, दॅट लॉ मस्ट बी चेंज्ड. कारण बऱ्याच वेळेस अन्याय होण्याची सुद्धा शक्यता असते. कारण आरोपीचं बेल नाकारलं आणि नंतर आरोपी निर्दोष सुटला, विनाकारण त्याला जेलमध्ये बसावं लागतं. त्यामुळं थोडंसं एक्सपिडियस ट्रायल घेण्यासाठी आपलं इंडियन लॉ चेंज व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने कायदे यायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. हे झालं ट्रायल बिफोर कोर्ट ऑफ सेशन. त्यानंतर आहे समन्स केस आणि वॉरंट केस. जनरली अबाव 2 years पनिशमेंट असलेल्या केसेस सगळे वॉरंट केसेसमध्ये येतात आणि बिलो 2 years पनिशमेंट असलेले समन्स केसेसमध्ये येतात. आता वॉरंट केस सेक्शन 238 to 250मध्ये वॉरंट केसबद्दलची प्रोव्हिजन्स दिलेली आहे. 251 to 259मध्ये समन्स केसबद्दलची प्रोव्हिजन्स दिलेली आहे. आता वॉरंट केसमध्ये परत 2 प्रकार आहेत. वॉरंट केस अपॉन पोलीस रिपोर्ट अँड दुसरं एक आहे अपॉन प्रायव्हेट कंप्लेंट. पोलीस रिपोर्ट एक आहे, अदरवाईज दॅन पोलीस रिपोर्ट एक आहे. आता अदरवाईज दॅन पोलीस रिपोर्टमध्ये एक स्टेज वाढणार आहे. जेव्हा अदरवाईज दॅन पोलीस रिपोर्टमध्ये जेव्हा कोर्ट 204 प्रमाणे इश्यू प्रोसेस केलं जातं, त्यानंतर 207 प्रमाणे सर्व कागदपत्रे दिली जातात, त्यानंतर चार्ज फ्रेम केलं जात नाही. चार्ज फ्रेम करायच्या अगोदर एक स्टेज आहे, दॅट इज द हिअरिंग बिफोर चार्ज. हिअरिंग बिफोर चार्जमध्ये त्या ठिकाणी त्या आरोपीला संधी दिली जाते आणि त्या ठिकाणी जर तिथं जर तथ्य जर नसेल तिथंही केस डिसमिस करता येईल.
आणि जर त्या केसमध्ये तथ्य असेल तर चार्ज फ्रेम केलं जाईल आणि नंतरची प्रोसिजर सगळी सेम. म्हणजे प्रॉसिक्युशन विल स्टार्ट इव्हिडन्स, त्यानंतर चीफ, क्रॉस, इव्हिडन्स कंप्लीट, इव्हिडन्स कंप्लीट झाल्यानंतर स्टेटमेंट 313चं स्टेटमेंट, त्यानंतर आर्ग्युमेंट्स अँड त्यानंतर जजमेंट्स. आणि समन्स केसची प्रोव्हिजन्स 251 टू 259मध्ये दिलेली आहे. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचं आपलं प्रोव्हिजन राहून गेलं की दॅट इज द राईट्स ऑफ अरेस्टेड पर्सन. आता राईट्स ऑफ अरेस्टेड पर्सनबद्दल एक लँडमार्क केस आहे, डी के बसू वर्सेस स्टेट ऑफ UP. ह्या केसमध्ये बरेचसे गाईडलाईन्स दिलेले आहेत की अटक कसं करायला पाहिजे, आणि त्याबद्दल सेक्शन 41 ऑफ CRPCमध्ये देखील सांगितलेलं आहे. आज थोडक्यात मी तुम्हाला राईट ऑफ अरेस्टेड पर्सन म्हणजे ट्रायल आपलं संपलेलं आहे, थोडक्यात मी ट्रायल सांगितलं कारण सगळे पॉईंट्स डिटेलमध्ये कवर करणं एवढ्या कमी वेळेत शक्य नाही आहे. आय विल टेक ओनली बर्ड आय व्ह्यू of all the provisions, that is from crime committed, how the investigation conducted, how the trial conducted, what are the rights of accused person. Right of accused person is that is the right to silence. आत्ताच मी सांगितलं सेल्फ इन्क्रिमिनेशन, आरोपीला स्वतःविरुद्ध साक्ष दे असं सक्ती करता येत नाही. इट इज गिवन अंडर आर्टिकल 20 clause 3 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. सेकंड वन इज दॅट द राईट टू नो द ग्राउंड्स ऑफ अरेस्टेड पर्सन. मला कशाला अटक केलेलं आहे, कुठल्या गुन्ह्याखाली अटक केलेलं आहे, सेक्शन 50 clause 1 CRPCमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर अजून एक राईट आहे इन्फॉर्म अबाउट अरेस्ट टू नॉमिनेटेड पर्सन. त्याला अटक केल्यानंतर इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे, जवळच्या मित्राला कळवायला पाहिजे किंवा नातेवाईकाला कळवायला पाहिजे की बाबा आम्ही त्याला अटक केलेलं आहे, असं सुद्धा CRPC सेक्शन 50A मध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर जर ऑफेन्स बेलेबल ऑफेन्स असेल तर इन्फॉर्मेशन रिगार्डिंग टू राईट टू बी रिलीज्ड ऑन बेल. बेलेबल ऑफेन्स आहे, बेल घेण्याची ॲज ऑफ राईट तुला बेल मिळणार आहे, ह्याच्याबद्दल माहिती त्या आरोपीला द्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आफ्टर अरेस्ट राईट टू बी टेकन बिफोर मॅजिस्ट्रेट विदिन 24 hours. सेक्शन 56मध्ये सांगितलेलं आहे, सेक्शन 76मध्ये सांगितलेलं आहे 24 तासाच्या आत एक्सक्लुडिंग द टाईम नेसेसरी फॉर जनरली 24 तासाच्या आत मॅजिस्ट्रेट कोर्टासमोर उभं केलं पाहिजे, रिमांडसाठी उभं केलं पाहिजे. मॅजिस्ट्रेटचं ऑर्डर असेल तरच फर्दर कस्टडी मिळेल. कस्टडीबद्दल आपण ऑलरेडी 167मध्ये आपण ऑलरेडी बघितलेले आहेत. आणि ट्रायलमधले काही महत्त्वाचे तरतुदी, राईट टू फेअर ट्रायल आहे, राईट टू स्पीडी ट्रायल आहे. त्याच्यामध्ये सुद्धा लँडमार्क केसेस आहे. हुसेनारा खातूनच्या केसमध्ये डे बाय डे हिअरिंग घ्या, ॲज एक्सपिडियसली पॉसिबल, लवकरात लवकर हिअरिंग घ्या, असं हुसेनारा खातूनच्या केसमध्ये देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा अजून एक आरोपीला अधिकार आहे, राईट टू कन्सल्ट लीगल प्रॅक्टिशनर ॲज ऑफ हिज चॉईस अंडर आर्टिकल 22 clause 1. एव्हरी पर्सन हू इज अरेस्टेड राईट टू कन्सल्ट अ लीगल प्रॅक्टिशनर ऑफ हिज चॉईस, असं सुद्धा आर्टिकल 22(1) सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता राईट टू फ्री लीगल एड. विधी सेवा प्राधिकरणामार्फत एखादा आरोपी वकील देऊ शकत नसेल तर सरकारच्या खर्चातून त्या आरोपीला वकील द्यावं, असं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे राईट टू, एका लँडमार्क केसमध्ये असंही सांगितलेलं आहे, फ्री लीगल एड इज नॉट अ चॅरिटी बट इट इज अ राईट ऑफ अॅक्युज्ड पर्सन. हुसेनारा खातूनच्या केसमध्ये सांगितलेलं आहे, एक्सपिडियस ट्रायल अँड फ्री लीगल एड इज नॉट ए चॅरिटी अँड इट इज अ राईट ऑफ अॅक्युज्ड पर्सन. आणि राईट टू बी एक्झामिन बाय मेडिकल प्रॅक्टिशनर हे सुद्धा एक राईट आहे. आणि हे सर्व गाईडलाईन्स डी के बसू वर्सेस स्टेट ऑफ वेस्ट बेंगॉलच्या केसमध्ये दिलेलं आहे. म्हणजे आज आपण अशा पद्धतीनं गुन्हा घडल्यापासून इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जातं. आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजून एक प्रोव्हिजन सांगायचं राहून गेलं, पोलीस डायरी. आयोनी पोलीस डायरी मेंटेन करायला पाहिजे. पोलीस डायरी मात्र इव्हिडन्समध्ये वापरता येत नाही, परंतु पोलीस डायरीमध्ये केव्हा इव्हिडन्स स्टार्ट केलं, केव्हा इव्हिडन्स क्लोज केलं, कुठल्या दिवशी काय काय केलं, कुठल्या दिवशी कोणाचे स्टेटमेंट रेकॉर्ड केले, हे सुद्धा पोलीस डायरीमध्ये नोंद करायला पाहिजे. हे सुद्धा CRPCमध्ये सांगितलेलं आहे. ह्याच्या पलीकडं बरेचसे प्रोव्हिजन्स आहेत. आणि बेलचे प्रोव्हिजन्स मी ऑलरेडी तुम्हाला डिस्कस केलेलं आहे. 437, 439 अँटिसिपेटरी बेलबद्दल 438मध्ये सांगितलेलं आहे. आणि बेल कधी द्यावं, बेल कधी देऊ नये, ह्याच्याबद्दल हजारो केसेस सुप्रीम कोर्टाचे आहेत. डिस्क्रिप्शन ऑफ द कोर्ट आहे. बेलेबल ऑफेन्समध्ये ॲज अ राईट ऑफ बेल आहे. नॉन बेलेबल ऑफेन्समध्ये इट इज अ डिस्क्रिप्शन ऑफ द कोर्ट आहे. अशा पद्धतीनं थोडक्यात आज आपण जर्नी फ्रॉम इन्व्हेस्टिगेशन टू ट्रायल हे आपण बघितलेलं आहे. मे बी पुढच्या कधीतरी सेशनमध्ये एकेका पॉईंटवर आपण डिटेल एक्सप्लेनेशन करूयात. आणि आज आपल्याकडं वेळ कमी असल्यामुळं त्यामुळं आपण थोडक्यामध्ये मी तुम्हाला ह्या सर्वांची माहिती दिलेली आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार मानतो. आणि असंच आळंगे लॉ क्लासेसच्या माध्यमातून तुम्हाला विविध लेक्चर्स, विविध कायद्याबद्दल माहिती देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आणि असेच नवीन विषय घेऊन मी पुन्हा आपण भेटूयात. धन्यवाद.